नमस्कार मंडळी, सुगरणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे। तर मंडळी, आता हुरड्याचा सीझन सुरू आहे आणि हुरडा खाण्याची खरी मजा कशात आहे माहिती आहे तुम्हाला? त्यासोबतच्या चटकदार लसूणी चटणीसोबत। तर या चटणीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। बनवायला अगदी सोपी, झटपट आणि खूप चटकदार। चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला। यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी कच्चे शेंगदाणे घ्यायचे आहेत। या चटणीमध्ये लसणाचा वापर जास्त असल्यामुळे यामध्ये पाव वाटी लसूण आपल्याला मिक्स करायचा आहे। त्याबरोबर चवीपुरतं मीठ, एक चमचा जिरे, हे सर्व एकत्र करून आपल्याला मिक्सरमधून जाडसर कुटून घ्यायचं आहे। थोड्या वेळाला मिक्सर चालू बंद करावा, म्हणजे ते खूप जास्त बारीक नाही होणार। ही चटणी आपल्याला जास्त बारीक नाही करायची आहे, ती जाडसरच ठेवायची आहे, तर खाण्यामध्ये खरी मजा आहे। तुम्ही पाहू शकता। थोड्या वेळाला चालू बंद करून मिक्सरमधून आपल्याला ही चटणी जाडसर कुटून घ्यायची आहे। ही पहा, ही जाडसर वाटलेली चटणी। आता यामध्ये आपल्याला लाल तिखट मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला आवडेल तेवढ्या प्रमाणात तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता आणि अगदी अजून 2-3 वेळा चालू बंद करून आपल्याला हे तिखट त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे। तर अशा प्रकारे आपली ही हुरड्याची चटणी तयार आहे। तर मंडळी, हुरडा सोबत खायची ही लसूणी चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत लसूणी चटणीसोबत हुरडा एन्जॉय करा। मस्त खा, मस्त रहा, आनंदी रहा आणि नवीन रेसिपीज ट्राय करत रहा। धन्यवाद।